मुखेलमंत्र्याच्या भलायकेन बेगिना सुदारणा जावची म्हण सोमारा हळडणच्या भाजपा मंडळान थळावो आमदार टिकल्या सयत भगवती देवळान नवचंडी आनी महामृत्युंजय जप केले। मुखेलमंत्र्याचे भाव अवधूत पर्रीकर ह्या प्रार्थना सभेक हजर आशिल्ले। आडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। आयज आमी सगळ्यांक आमचे श्री भगवती देवळान टेम्पलान आयज सगळे आमी आमचे मतदारसंघातले सगळे आयज आमी मृत्युंजय जप आयज आमी प्रेयर्स केल्ले आसा आनी आमचे मदें आयज सगळे लोक आयज हांगा आयिल्ले आसा। आमचो मनोहर पर्रीकरचो भाई अवधूत बी आयज आयिल्लो आसा हांगा आनी आमी मागता देवा कडेन की ताणें बेगीनचे बेगीन ताजी आरोग्याचेर स्पिडी रिकवरीची जावची, कित्याक आयज आमकां गमला की ताजे रिस्पॉन्ड एकदम बरें आसा आनी आयज गोंयभर सगळे लोक फ्रॉम ऑल कम्युनिटीज जावं किपींग पॉलिटिकल एफिलिएशन्स अपार्ट आयज सगळे मागता की आमचो मनोहर पर्रीकर बेगीनला बेगीन बरें जावचो। आनी म्हाका खूब विश्वास आसा आमचे भगवती देवीचेर की सगळे आमचे प्रार्थना आमचे प्रेयर्स डेफिनेटली पावतले आनी तो बरो जातलो। मनोहर पर्रीकर भाई त्याच्या शरीराच्या ठिकाणी भोवत असलेला क्लेश बाधिका सगळा दूर व्हावा हेच अर्थ सकाळपासून आतापर्यंत त्या ठिकाणी ब्राह्मणांना आचरणात आणून त्यांनी तुझ्या चरणाकडे नवचंडी त्याचप्रमाणे मृत्युंजय जप होम विधान केलेलं आहे हे तुझ्या चरणाकडे रुजू करून घे। ही सेवा करते वेळी यजमानाकडून ब्राह्मणाकडून कळत न कळत बोलण्यात चालण्यात वागण्यात नेमनिष्ठेत आचार विचारात सोहळ्या वेळात काही तू अन्यायपराध पडले असतील तर सर्व अपराधी कृपा करून मनोहर भाईकडे तू दया दृष्टीने बघून त्याला जे काही उपचार चालू आहेत ते उपचार योग्य ते प्रतिसाद देऊन त्या उपचारात करून त्याला पूर्ण आरोग्य प्राप्त करून देऊन त्याला डॉक्टर ज्याप्रमाणे सांगतायत त्याप्रमाणे त्याने राहून त्याग करून त्याला पूर्ण गुण घालून तुझ्या चरणाकडे आणून घे।